आपल्या या सोहळ्याला प्रमुख मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे आणि या सोहळ्याचा प्रारंभ होणार आहे. राजकीय वर्तुळातील काही मान्यवर आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्या सर्व मान्यवरांचे मी पुन्हा एकदा शुभ स्वागत करते. माननीय आमदार श्रीमती मंदाताई म्हात्रे, बेलापूर विधानसभा संघ. माननीय आमदार श्री गणेश नाईक, ऐरोली विधानसभा संघ. माननीय आमदार श्री प्रशांत ठाकूर, पनवेल विधानसभा मतदारसंघ. माननीय श्री महेश बालदी, उरण विधानसभा मतदारसंघ. या सर्व राजकीय वर्तुळातील मान्यवरांचे मी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने शुभ स्वागत करते. या विविध उपक्रमांना नवीन मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये सुरू करण्यात आले आहे आणि अगदी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत चालणारी कामे, जसे की गुन्ह्याची कामे, समन्सची कामे, मुद्देमाल संदर्भातील कामे, पंचनामा म्हणजेच गुन्ह्याच्या ठिकाणवरचा सुद्धा, किंवा पंचनाम्यामध्ये जप्त करण्यात आलेले रासायनिक भौतिक पुरावे असो, किंवा पोलिसांच्या वैयक्तिक रजा, गॅजेट, बक्षिसे, प्रशिक्षण, किंवा मग पोलिसांसाठी आणि पोलिसांच्या परिवारासाठी असणारे नोकरी किंवा मनोरंजनासंदर्भातील सगळे प्रकल्प, उपक्रम नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये राबवण्यात आलेले आहेत आणि हे गेल्या एक वर्षभरामध्ये या नवी मुंबईच्या पोलीस आयुक्तालयामध्ये राबवण्यात आलेले उपक्रम, त्यामुळे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशन म्हणा किंवा प्रत्येक पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि अंमलदार यांच्या कामाचा दर्जा सुधारण्यास कारणीभूत ठरलेले आहेत. मी पुन्हा एक छोटीशी सूचना करू इच्छिते की सभामंडपाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला किंवा मागच्या बाजूला जे कोणी नागरिक किंवा मग पोलीस अधिकारी आणि अंमलदार उपस्थित आहेत पण ते उभे आहेत, त्या सर्वांना विनंती की बसण्याची सोय करण्यात आलेली आहे, कृपया करून आपण स्थानापन्न व्हावं. आपले प्रमुख पाहुणे कोणत्याही क्षणी आपल्या या सोहळ्याच्या ठिकाणी उपस्थित राहतील. पोलीस आयुक्तालय नवी मुंबई अंतर्गत एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर आणि एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन, या व्हॅनचे आणि या वास्तूचे आज उद्घाटन होणार आहे. माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते आज हा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. काही क्षणातच आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर यांची हजेरी आपल्या या कार्यक्रमास लाभणार आहे. तत्पूर्वी आपण सांगू इच्छिते की हे सर्व उपक्रम जे गेल्या एक वर्षापासून नवी मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत किंवा आत्ताही ते कार्यरत आहेत, असे हे उपक्रम सगळ्या उपक्रमाचे छोटे छोटे स्टॉल मंचाच्या मागच्या बाजूला मांडण्यात आलेले आहेत. आपण सभा झाल्यानंतर त्या स्टॉलला भेट देऊ शकता आणि त्या स्टॉलमध्ये कोणकोणते उपक्रम आहेत, नवी मुंबईमध्ये कोणकोणते उपक्रम राबवले जातात, त्यांचं कार्य कसं चालतं याची माहिती घेऊ शकता. काही क्षणातच आपल्या या सोहळ्या ठिकाणी आपल्या या सोहळ्याचे प्रमुख मान्यवर माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं आगमन होत आहे. पण तत्पूर्वी या सोहळ्यापूर्वी जे आपलं मार्ग
मनोरंजन करण्यात आलं होतं, ते मनोरंजन केलं होतं. ए वतन मेरे तेरे लिए या कार्यक्रमामधून साहिल रेलेकर प्रस्तुत ए वतन मेरे तेरे लिए. प्रमुख पोलीस आयुक्तालय नवी मुंबई एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर आणि एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन या व्हॅनचा आणि या वास्तूचा आज उद्घाटन समारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्याला आज या सोहळ्यासाठी प्रमुख मान्यवर म्हणून, प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं काही क्षणातच आपल्या या सभामंडपामध्ये आगमन होत आहे. त्या सर्वात पहिल्यांदा ते एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर या ठिकाणी जातील आणि एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरचे उद्घाटन करतील, फीत कटिंग होईल, त्यानंतर पाहणी करतील आणि मग इतर स्टॉलची पाहणी होईल आणि मग मंचावरती आगमन, राज्यगीत, दीपप्रज्वलन, स्वागत आणि मग पुढे कार्यक्रम आपला सुरू राहील. काही क्षणातच आजच्या आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर यांचं आगमन होत आहे. तरी मी पुन्हा एकदा सूचित करते की जे कोणी नागरिक, जे कोणी आमचे पोलीस बंधू अधिकारी, जे कोणी मंचाच्या समोर सभामंडपाच्या डाव्या उजव्या बाजूला उभे आहेत त्यांनी मंडपात किंवा सभामंडपात येऊन बसावं. कृपया करून जे कोणी उपस्थित उभे नागरिक आहेत त्यांनी सभामंडपात बसण्याची सोय करण्यात आलेली आहे, त्यांनी बसून घ्यावं. काही क्षणातच आपण ज्या वेळेची वाट पाहत आहोत, ज्या गोष्टीसाठी आपण आज या ठिकाणी एकत्रित आलो आहोत आणि ज्या वास्तूचे उद्घाटन आज होणार आहे, ज्यांच्या हस्ते होणार आहे, असे माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं आगमन झालेलं आहे. मी एकदा जोरदार टाळ्या होऊन त्यांचा या ठिकाणी स्वागत करत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्या प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या समवेत आहेत माननीय श्रीमती रश्मी शुक्ला, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार श्री गणेश नाईक ऐरवली विधानसभा, माननीय आमदार श्रीमती मंदाताई म्हात्रे बेलापूर विधानसभा, माननीय आमदार श्री प्रशांत ठाकूर पनवेल विधानसभा, माननीय आमदार श्री महेश बालदी उरण विधानसभा, माननीय महेंद्र कल्याणकर विभागीय आयुक्त कोकण विभाग, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त श्री राजेश नार्वेकर आणि या कार्यक्रमाचे विनीत आहेत माननीय श्री मिलिंद भारांबे पोलीस आयुक्त नवी मुंबई. एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर या सेंटरचे उद्घाटन होत आहे, कोनशिला अनावरण होत आहे. कोनशिलेचे अनावरण करून आपले मान्यवर एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरची पाहणी करत आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या प्रमुख पाहुण्यांसाठी आणि इतर मान्यवरांसाठी की ते वेळात वेळ काढून आज आपल्या या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले आणि या सोहळ्याची शोभा त्यांनी वाढवलेली आहे. त्यांच्या समवेत उपस्थित आहेत पोलीस सह आयुक्त नवी मुंबई, अप्पर पोलीस आयुक्त नवी मुंबई गुन्हे. ज्या पद्धतीने आज पनवेल येथे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरचे ओपनिंग होत आहे, त्याचप्रमाणे NRI पोलीस ठाणे येथे सुद्धा एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर आणि तळोजा येथे सुद्धा व्हीकल एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर याचं उद्घाटन सरांच्याच हस्ते होणार आहे आणि रिबिन कटिंग, एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरचे रिबिन कटिंग करून आज या ठिकाणी उद्घाटन प्रमुख पाहुणे श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते, यांच्या शुभ हस्ते आणि शुभ उपस्थितीमध्ये मॅनेजमेंट सेंटरचे उद्घाटन होत आहे, रिबिन कटिंग होत आहे, फीत कटिंग होत आहे. मला असं वाटतं ह्या भव्य अशा वास्तूचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. फीत कटिंग करून सरांनी आपल्या या वास्तूचे उद्घाटन केलेले आहे, तसेच
आता या एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरची आतमधून पाहणी, या पाहणीमध्ये कोणकोणते कक्ष आहेत, त्या कक्षांमध्ये कोणकोणते कामकाज चालते आणि त्या कक्षाचा चार्ज कोणाकडे आहे, कशा पद्धतीने कामकाज चालते, या सगळ्यांची माहिती आजचे आपले प्रमुख पाहुणे माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकरवी केली जात आहे. संपूर्ण एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरची पाहणी केली जात आहे. या मॅनेजमेंट सेंटरमध्ये कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने कामकाज केले जाते आणि त्या कामकाजावरती कोणकोणते अधिकारी आहेत आणि कशा पद्धतीने ते कामकाज करून घेतात ह्याची पाहणी केली जात आहे. मंचावरती मंदाताई यांचं आगमन झालेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने मंदाताईंचं या ठिकाणी स्वागत करते. बेलापूर विधानसभा मतदारसंघ, श्रीमती मंदाताई म्हात्रे. सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मंडळी. आजचे आपले प्रमुख मान्यवर आणि त्यांच्या सोबत इतर असणारे सर्व मान्यवर, मग ते राजकीय वर्तुळातील असोत किंवा मग पोलीस दलातील मान्यवर असोत, सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. धन्यवाद. आज एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर आणि एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन आणि ह्या वास्तूचे उद्घाटन होत आहे. तसेच NRI पोलीस ठाणे येथे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरचे उद्घाटन सुद्धा माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकरवी, आणि तसेच तळोजा येथे व्हीकल मॅनेजमेंट सेंटर याचं सुद्धा उद्घाटन डिजिटल पद्धतीने प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सेंटरची बारकाईने पाहणी करत असताना आपले प्रमुख पाहुणे हे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरची पाहणी करत आहेत, प्रत्येक कक्षाची पाहणी करत आहेत आणि त्यांच्या समवेत इतर अधिकारी आणि तसेच इतर राजकीय वर्तुळातील मान्यवर उपस्थित आहेत. आणि या सर्वांच्या समवेत एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर या सेंटरची पाहणी केली जात आहे. सर्वात प्रथम कोनशिलेचे अनावरण झाले. कोनशिलेचे अनावरण झाल्यानंतर एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर या सेंटरमधील फीत कटिंग करून एंट्री करून आतील कक्षांची पाहणी केली जात आहे प्रमुख पाहुण्यांच्याकरवी. आणि संपूर्ण कक्षाचे कामकाज कशा रीतीने चालते हे सर्व अधिकारी आणि त्याचबरोबर त्या कक्षामध्ये उपस्थित असणारे अंमलदार यांना विचारून या सगळ्या गोष्टींची पाहणी केली जात आहे. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरची पाहणी केलेली आहे आणि ते सर्व मान्यवरांसोबत ते सेंटरच्या बाहेर म्हणजेच आपले स्टॉल ज्या ठिकाणी लागलेले आहेत, वेगवेगळे उपक्रम जे उपक्रम गेल्या वर्षभरापासून नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये राबवलेले आहेत असे हे उपक्रम, या उपक्रमांकडे आजचे आपले प्रमुख पाहुणे यांची धावती भेट असणार आहे. सर्वात पहिला स्टॉल डायल 112. यानंतर स्टॉल क्रमांक 2 आणि 3 आय बाईक यथार्थ जागरूक नवी मुंबईकर हा स्टॉल क्रमांक 4. सर्व स्टॉलवरती थांबून त्या स्टॉलची माहिती आणि त्या स्टॉलवर कोण अधिकारी आहेत आणि त्या प्रत्येक उपक्रमामध्ये कोणत्या पद्धतीने कार्यवाही केली जाते याची विचारणा आणि याची माहिती सांगत असताना श्री मिलिंद भारंबेसर, पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्याकरवी सर्व उपक्रमांची थोडक्यात माहिती आजच्या आपल्या प्रमुख पाहुण्यांना दिली जात आहे. तसेच त्यांच्या समवेत इतर मान्यवर सुद्धा आहेत.
स्टॉल क्रमांक 4 जागरूक नवी मुंबईकर आणि स्टॉल क्रमांक 5 सायबर FIU या स्टॉल करवी आपल्या पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे सर यांच्या करवी त्या स्टॉलची माहिती देतात. यानंतरचा स्टॉल क्रमांक आपण स्टॉल पाहत आहात, स्टॉल क्रमांक 6 विमेन हेल्प डेस्क महिला सहायता कक्ष. महिला सहायता कक्षाच्या इथेच आपण पाहत आहात काही महिला अधिकारी आणि महिला अंमलदार. महिलांसाठी नेहमी मदतीसाठी धावणारी कार आपण पाहत आहात, इर्टिका कार, निर्भया पथक. या निर्भया पथकाने बऱ्याच महिलांना मदत पोहोचवली जाते. तसेच पिंक पेट्रोलिंग स्कूटी आपण पाहत आहात. मान्यवरांचं मंचावर आगमन होत आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने आजचे आपले प्रमुख मान्यवर माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं आपल्या सर्वांच्या वतीने शुभ स्वागत करते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या प्रमुख मान्यवरांसाठी. या मुंबईकरांच्या नवी मुंबईकरांच्या टाळ्या नाही आहेत, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात है. बरं, आपल्या घोषणा होतच राहतील पण आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे मी कार्यक्रम पुढे घेते आहे. सर्वात पहिल्यांदा आपण राज्यगीताने आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करीत आहोत. मी इथे उपस्थित सर्वांना, जे कोणी आसनस्थ आहेत मंचावरचे मान्यवर, सगळ्यांना राज्यगीतासाठी आपापल्या जागी उठून उभं राहण्याची विनंती करते. सभापते तिची भा सह्याद्रीचा सिंह गर्जत शिवशंभू राजा गुंजला महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र माझा जय जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी ओलादी मन गटे खेळती खेळ जीव घेणी दारिद्र्याच्या उन्हात शिजला निधळाच्या धामाने भिजला देश गौरवा साची झिजला दिल्लीचे ही दस्तगारी महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र महाराष्ट्र माझा. मी आजच्या आपल्या या कार्यक्रमाची शुभ सुरुवात प्रत्येक वेळी आपण देवाचे नामस्मरण करूनच करत असतो, तर आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात प्रारंभ दीप प्रज्वलनाने करण्याची विनंती करते. आपल्यामध्ये उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख पाहुणे माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना विनंती करते. तसंच इतर मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करून आजच्या या सुंदरशा सोहळ्याची सुरुवात करावी. एक दीप क्षणात मदतीसाठी धावणाऱ्या डायल 112 साठी, एक दीप वाहतुकीवर नियंत्रण करणाऱ्या ट्रॅफिक मॅस्कॉट इव्हेंटसाठी, एक दीप नवीन मुंबई उपयुक्त माहिती पुरवणाऱ्या एम पोलीस मॉड्युलसाठी, एक दीप एक अधिकारी एक गुन्हा एक महिला नेल्सन सिस्टमसाठी, एक दीप यथार्थ प्रणालीतील बारकाव्यासाठी,
एक दीप तात्काळ गुण्याच्या ठिकाणी पोहोचणाऱ्या आयबाईकसाठी, एक दीप रोजगार मिळाव्यासाठी, एक दीप वर्दीतल्या दर्दीच्या जल्लोषासाठी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आजच्या या सोहळ्याचे उद्घाटन म्हणा किंवा आजच्या या सोहळ्याचा प्रारंभ दीपप्रज्वलनाने होत आहे. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने आजच्या या सोहळ्याचा प्रारंभ होत आहे. त्यांच्या समवेत आहेत माननीय श्रीमती रश्मी शुक्ला, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य, श्री गणेश नाईक आमदार ऐरवली विधानसभा, श्रीमती मंदाताई म्हात्रे आमदार बेलापूर विधानसभा, श्री प्रशांत ठाकूर आमदार पनवेल विधानसभा, श्री महेश बालदी आमदार उरण विधानसभा, डॉक्टर महेंद्र कल्याणकर विभागीय आयुक्त नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त श्री राजेश नार्वेकर. मी सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा आसनस्थ होण्याची विनंती करते. यानंतर कोणत्याही सोहळ्यास उपस्थित राहिलेले अतिथी असतात त्यांचे स्वागत आणि ती स्वागताची जबाबदारी असते. तर या स्वागतासाठी मी विनंती करते माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई श्री मिलिंद भारांबे सर यांना की त्यांनी आज आपल्यामध्ये वेळात वेळ काढून उपस्थित असणारे आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं या ठिकाणी स्वागत करावं. माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य. यानंतर सरांनाच मी विनंती करते की आपल्यामध्ये उपस्थित असणाऱ्या श्रीमती रश्मी शुक्ला पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य. मॅडम, एक 2 दिवसापूर्वी जागतिक महिला दिवस झाला, त्या महिला दिवसानिमित्त आज नवीन मुंबई पोलीस आयुक्तालयातील सर्व महिलांच्या वतीने तुम्हाला महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर धन्यवाद सर. यानंतर मी पोलीस सह आयुक्त नवी मुंबई यांना विनंती करते की त्यांनी आपल्यामध्ये उपस्थित माननीय आमदार श्री गणेश नाईक ऐरवली विधानसभा मतदारसंघ यांचं स्वागत करावं. श्री गणेश नाईक. यानंतर सरांनाच मी विनंती करेन की त्यांनी आपल्यामध्ये उपस्थित आमदार श्रीमती मंदाताई म्हात्रे बेलापूर विधानसभा संघ. यानंतर पुन्हा सरांनाच विनंती की त्यांनी आपल्यामध्ये उपस्थित माननीय आमदार श्री प्रशांत ठाकूर सर. धन्यवाद सर. यानंतर मी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे नवी मुंबई यांना विनंती करते की त्यांनी आपल्यामध्ये उपस्थित असणारे आमदार श्री महेश बालदी उरण विधानसभा मतदारसंघ. सरांनाच विनंती आहे की त्यांनी आपल्यामध्ये उपस्थित डॉक्टर महेंद्र कल्याणकर विभागीय आयुक्त कोकण विभाग यांचं स्वागत करावं. आणि सरांनाच विनंती की त्यांनी आपल्यामध्ये उपस्थित श्री राजेश नार्वेकर नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त. यानंतर आपल्यामध्ये उपस्थित माननीय श्री रामशेठ ठाकूर सर यांचं सुद्धा स्वागत करण्याची विनंती मी अपर पोलीस आयुक्त गुन्हे यांनाच करते. आणि वेळात वेळ काढून आपल्यामध्ये उपस्थित राहिलेले श्री संजीव नाईक सर यांचं सुद्धा स्वागत करण्याची विनंती मी सरांना करते. सर, ज्याप्रमाणे पनवेल येथे मॅन एव्हिडन्स मॅनेजमेंट किशन जावळे साहेब जिल्हा अधिकारी रायगड अलिबाग यांचं स्वागत सुद्धा करण्याची विनंती सरांना मी करते. धन्यवाद सर. सर, आज ज्याप्रमाणे पनवेल येथे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरचे उद्घाटन आपण केलेत, त्याचप्रमाणे NRI पोलीस ठाणे येथे सुद्धा एक एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर आहे आणि त्याचं सुद्धा उद्घाटन सरांच्या हस्ते होणार आहे. AV द्वारे NRI पोलीस ठाणे येथील एव्हिडन्स मॅनेजमेंट कक्षाचे डिजिटल पद्धतीने उद्घाटन होत आहे. मी सरांना विनंती करते की त्यांनी डिजिटल पद्धतीने हे उद्घाटन करावे. एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर
संसर्ग मुद्देमाल हा संबंधित पोलीस ठाण्यांमध्ये जतन करण्यात येत असल्याने तो ओला होऊन खराब होणे, पोलीस ठाण्यात पुरेशी जागा नसणे या व अशा अनेक समस्यांमुळे गुन्ह्यातील मुद्देमाल हा योग्य पद्धतीने ठेवण्यास मोठ्या प्रमाणावर अडचणी येत असे. हा सर्व मुद्देमाल पोलीस ठाण्यामधून एका स्वतंत्र ठिकाणी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून एकत्रित ठेवल्यास जागेची, वेळेची आणि मनुष्यबळाची बचत होऊ शकते. या विचारातून पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारांबे यांनी एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर ही संकल्पना मांडली. त्याकरिता श्री दीपक साकोरे अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त श्री पंकज डहाणे, श्री विवेक पानसरे व त्यांची टीम यांनी अथक परिश्रम करून पर्याप्त जागेचा शोध घेऊन परिमंडळ एक करिता NRI येथे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरची स्थापना करण्यात आली. या कक्षामध्ये एव्हिडन्स मॅनेजमेंट सिस्टम या ऑनलाईन प्रणालीचा वापर करण्यात आलेला असून प्रत्येक पोलीस ठाण्याकरिता स्वतंत्र रॅक व मुद्देमालासाठी QR कोड असल्याने मुद्देमाल हा तात्काळ एका क्लिकमध्ये उपलब्ध होणार असून मुद्देमालाची ताबा साखळी राखली जाणार आहे. धन्यवाद सर. यानंतर सर आणखीन एक ठिकाणचे उद्घाटन आहे, तळोजा पोलीस ठाणे येथे व्हीकल एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर याचे सुद्धा डिजिटल पद्धतीने आजच्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. जप्त वाहने ही पोलीस ठाण्याच्या आवारात ठेवण्यात येत असल्याने अशी वाहने ऊन, वारा, पाऊस व वातावरणामुळे खराब होणे, दुर्गंधी पसरणे, पोलीस ठाणे आवारात पुरेशी जागा नसणे या व अशा अनेक समस्यांमुळे गुन्ह्यातील मुद्देमाल हा योग्य पद्धतीने ठेवण्यास मोठ्या प्रमाणावर अडचणी येत असे. यावर उपाय म्हणून सर्व पोलीस ठाण्याकडील वाहने अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून एकत्रित ठेवल्यास पोलीस ठाण्यातील व्याप्त जागा इतर कामाकरिता वापरली जाऊ शकते. या विचारातून पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारांबे यांनी जप्त वाहनांसाठी आउटडोर एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर ही संकल्पना मांडली. त्याकरिता श्री दीपक साकोरे अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त श्री पंकज डहाणे आणि श्री विवेक पानसरे यांच्या परिश्रमाने पर्याप्त जागेचा शोध घेऊन तळोजा येथे आउटडोर एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरची स्थापना करण्यात आली. या कक्षामध्ये एव्हिडन्स मॅनेजमेंट सिस्टम या ऑनलाईन प्रणालीचा वापर करण्यात आलेला असून प्रत्येक पोलीस ठाण्याकरिता स्वतंत्र जागा देण्यात आलेली आहे. आउटडोर एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरमुळे पोलीस ठाण्याचा परिसर स्वच्छ राहण्यास आणि रिक्त जागेचा इतर पर्याप्त कामासाठी वापर होण्यास मदत होणार आहे. धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचा गाभा म्हणजेच आजच्या कार्यक्रमाचे आपले विनय माननीय श्री मिलिंद भारंबे सर यांना मी विनंती करेन की आजच्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सादरीकरण करावे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याच्या DGP श्रीमती रश्मी शुक्ला मॅडम, नवी मुंबईतील माननीय आमदार महोदय गणेशदादा नाईक साहेब, मंदाताई म्हात्रे, प्रशांतजी ठाकूर साहेब, मोठे ठाकूर साहेब पण, महेशजी बालदे साहेब, माझे सर्व सहकारी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, नवी मुंबईच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व नागरिकगण, पत्रकार बंधू आणि भगिनी, प्रेझेंटेशन लावलं आहे माझं.
सर, गेल्या वर्षभरामध्ये चार्ज घेतल्यानंतर नवी मुंबई आयुक्तालयामध्ये आम्ही आमच्या टीमने अनेक नवीन इनिशिएटिव्ज ह्या ठिकाणी घेतलेले आहेत. त्या अनेक लोकोपयोगी इनिशिएटिव्जमध्ये अनेक उपक्रम आहेत जे आपण एक्झिबिशन सेंटरमध्ये एक्झिबिशन स्टॉल्सवर बघितलेत. त्यासोबतच प्रोफेशनल पोलिसिंग पर्स्पेक्टिवमध्ये ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्यामध्ये एक आपला आवडता विषय सर, मिशन कन्व्हिक्शन. मला आठवतं 2015 साली आपण सत्तेत आल्यानंतर लगेच 2015 साली 14 GR काढले होते की आपल्याला पोलिसिंगमध्ये कन्व्हिक्शन पर्सेंटेज कसं वाढवता येऊ शकतं. तेव्हापासून ध्यास घेतलेला, तेव्हापासून आम्हीसुद्धा आपल्या हाकेला साथ देत आम्हीसुद्धा अनेक इनिशिएटिव्ज पोलीस खात्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या DGP मॅडम यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत. आणि त्यातला हा मिशन कन्व्हिक्शनचा जो प्रोजेक्ट आहे त्यामध्ये मल्टिपल इनिशिएटिव्ज जे आम्ही सुरू केलेले आहेत ऑलरेडी, त्यामधला पहिला इनिशिएटिव्ह आहे सर नेल्सन सिस्टम. नेल्सन सिस्टममध्ये आपण असं हे बघितलं होतं की जे पोलीस अधिकाऱ्यांवर जो ताण असतो तपासाचा, प्रचंड गुन्ह्यांचा तपास असतो, तर तो तपासाचा ताण कमी करणं फार गरजेचं आहे. आणि त्यासाठी बेसिकली एका तपासी अधिकाऱ्याला एका महिन्यामध्ये फक्त एकच गुन्हा तपासाला द्यावा असं आम्ही ठरवलं. आणि त्यामुळे प्रत्येक अधिकाऱ्याकडे येणाऱ्या तपासांची संख्या कमी झाली आणि त्याचा स्वाभाविक त्याचा फोकस तपासावर वाढला आणि त्यामुळे दर्जासुद्धा तपासाचा वाढला. त्यानंतरचं सिस्टम आहे ती म्हणजे आय बाईक, इन्व्हेस्टिगेशन बाईक. ही प्रत्येक जो कुठला गुन्हा घडतो त्या गुन्ह्याला सर्वात पहिले भेट देणारी जी असते ही आय बाईक असते, इन्व्हेस्टिगेशन बाईक. आणि त्यांच्याकडे पूर्ण फॉरेन्सिकनी दिलेलं किट असतं ज्याच्यामध्ये जे काही दुवे आपल्याला घटनास्थळी मिळत असतात ते सायंटिफिकरित्या उचलणे, त्यांना घटनास्थळीच पॅक करणे, सील करणे, या सर्व गोष्टी ह्या आय बाईकचे कर्मचारी करत असतात. त्यानंतर यथार्थ सिस्टम आहे. त्या यथार्थ सिस्टममध्ये ही एक STQC आणि सर्टिनची सर्टिफाईड म्हणजे जे सायबरमधले जे तज्ज्ञ एजन्सीज आहेत त्यांचे सर्टिफाईड हा प्रॉडक्ट आहे ज्यामध्ये प्रत्येक घटनास्थळाचा व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी किंवा साक्षीदारांचे किंवा कंप्लेनंटचे जे काही स्टेटमेंट्स असतात ते संपूर्ण याच्यावर रेकॉर्ड केल्या जातं. टेक्निकल भाषेमध्ये त्याचा हॅश व्हॅल्यू काढल्या जातं आणि ती एकदम टॅम्पर प्रूफ होऊन जाते. त्याची एक कॉपी लागलीच सर्व्हरवर चालली जाते त्यामुळे इट बिकम्स टॅम्पर प्रूफ. आता जे नवीन 3 कायदे येऊ घातलेले आहेत 1 जुलैपासून त्याच्यामध्ये तर हे मॅन्डेटरी केलेलं आहे आणि जे आपण ऑलरेडी नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात वापरतसुद्धा आहे. तर ही यथार्थ सिस्टम आहे सर. त्यानंतर ई पैरवीमध्ये हे खूप महत्त्वाचं आहे की आमचे इतके कर्मचारी समन्स देण्यासाठी प्रत्येक घरोघरी पोहोचत असतात आणि इतका मनुष्याचा पण अपव्यय होतो, तर आता टेक्नॉलॉजीचा वापर करून त्याला इलेक्ट्रॉनिकली आम्ही समन्स पाठवत असतो आणि ते कोर्टाने सुद्धा ग्राह्य धरलेलं आहे आणि नवीन कायद्यामध्ये तर त्याची तरतूदच आहे, त्याच्यामुळे ते 100% ॲक्सेप्टेडच आहे. आणि त्यानंतर जे विटनेसेस आणल्या जातात कोर्टामध्ये त्याच्यासाठी पैरवी रूमसुद्धा आपण ह्या EMC मध्ये सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं साक्षीदाराची उजळणी करून त्यांना तयार केलं जातं जेणेकरून ते योग्य पद्धतीने निष्पक्षपणे साक्ष कोर्टामध्ये देऊ शकतील. नेक्स्ट. त्यानंतर आता हे जे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर आपण बघितलं सर, हे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरमध्ये आमचं प्रत्येक पोलीस स्टेशनचे इतके मल्टिपल मॅनपॉवर वेस्ट होत होती
ती आता आम्हाला या ठिकाणी आम्ही जर आपण जर बघितलं तर 3 किंवा 4 कर्मचारी असतात पूर्ण आयुक्तालयाकरता 3 किंवा 4 कर्मचारी इथे आणि 3 किंवा 4 कर्मचारी NRI मध्ये. दॅट्स ऑल. याच्यासोबतच जी एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनचा एक एक कर्मचारी ते ठाण्याला, चरईला किंवा कलिना FSLला जायचा, रोज एव्हिडन्स घेऊन जायचा. आता त्याची कोणाचीच काही गरज नाही आहे. 20 पोलीस स्टेशनसाठी एकच गाडी आहे, त्याच्यामध्ये एक ड्रायव्हर आणि एक कर्मचारी. इतकं मनुष्यबळ आपण, मला आठवतं आपल्या भाषणांमध्ये आपण सातत्याने म्हणतात, मनुष्यबळ असण्यापेक्षा तुम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करा आणि प्रॉडक्टिव्हिटी वाढवा कर्मचाऱ्यांची, जेणेकरून मनुष्यबळ वाढल्यासारखं होईल. तर हे मनुष्यबळ पण वाचतं आहे, प्लस टेक्नॉलॉजीचा वापरसुद्धा होतो आहे, त्याच्यामुळे ओव्हरऑल एफिशियन्सी आणि प्रोडक्टिव्हिटी वाढण्यामध्ये प्रचंड मदत होते. तर त्याकरता हे प्रमाण नावाचं ॲप्लिकेशन आहे. या प्रमाण नावाच्या ॲप्लिकेशनमध्ये संपूर्ण जी प्रोसेस आहे, घटनास्थळावरून जो काही मुद्देमाल कलेक्ट होतो, तो मुद्देमाल सील झाल्यानंतर मुद्देमाल कारकूनकडे येतो, तिथे त्याच्यावर QR कोड चिपकवला जातो, तिथून तो एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅनमध्ये जातो, तिथून FSLला जातो, तिथून एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरला येतो, तिथून कोर्टात जातो. आणि ह्या सर्व गोष्टी टॅम्पर प्रूफ होतात, कारण तो QR कोडमध्ये ही इट्स अ कम्प्लीट डिजिटायझेशन ऑफ द प्रोसेस जे आपण या ठिकाणी अचीव केलेलं आहे. इट इज व्हेरी डिफरंट दॅन RFID टॅग, जे नुसतंच ही बॉटल आहे याचं वर्णन हे आहे, ही बॉटल आहे याचं वर्णन, असं नव्हे. ही कम्प्लीट प्रोसेसचं डिजिटायझेशन आपण या ठिकाणी केलेलं आहे. कुठल्याही मुद्देमालाचा QR कोड आपण जर स्कॅन केला तर आपल्याला कळेल की ती कुठून कुठून कोणी कोणी हँडल केलेलं आहे, त्याच्यामुळे चेन ऑफ कस्टडी आणि ह्या सर्व गोष्टी मेंटेन होतो. इंटेग्रिटी ऑफ द एव्हिडन्स इज कम्प्लिटली मेंटेन्ड. त्यानंतर ही एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन ज्याचं आपण उद्घाटन केलं, तर ही एक एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन आहे ज्यामध्ये ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्व फॅसिलिटीज आहेत, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सर्व मुद्देमाल आपण ठेवून FSLला नेऊ शकतो, इन्क्लुडिंग अ स्मॉल फ्रिज. नेक्स्ट. आणि हे जे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर्स आहेत ते जुने तर अगदीच म्हणजे हे होतं. वी आर थँकफुल टू सिडको ऑल्सो, की सिडकोनी आम्ही रिक्वेस्ट केल्याबरोबर सिडकोनी आम्हाला एक मोठी जागा NRI पोलीस स्टेशनच्या समोर लीजवर दिलेली आहे, ज्याच्यावर आम्ही ते नवीन एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर आम्ही सुरू केलेलं आहे. नेक्स्ट. हे पनवेलचं तर आपण बघतच आहात, जुनं आणि नवीन. आणि एक लास्ट आपण जे आता तळोजाचं जे आउटडोअर व्हेइकल्ससाठी जे केलेलं आहे ते सुद्धा एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर आपण केलेलं आहे. सो ओव्हरऑल आमचा मानस आहे की आपण ह्या सर्व इनिशिएटिव्ज एकत्र करून जे याच्यामधून जे निष्पन्न होणार आहे त्याच्यातून आपला मिशन कन्व्हिक्शन अचीव करून जास्तीत जास्त आरोपींना, जास्तीत जास्त गुन्हेगारांना आपण शिक्षा देण्याचा आपल्या इथे प्रयत्न करणार आहोत. आपण सर, मला कल्पना आहे काय परिस्थिती आहे सर्वत्र, आणि अशा वेळी आपण ॲक्च्युली इतक्या व्यस्ततेमधून, आय अंडरस्टँड आणि सिन्सिअरली थँक की आपण 2 तासाचा ट्रॅव्हल करून पुण्यावरून ह्या ठिकाणी आलात, आता इथून परत 1 तासाचा कार्यक्रम करून आपण परत बाय रोड मुंबईला जाणार आहात. आमच्यासाठी आपण सर आपण एवढा वेळ काढला त्याबद्दल शतशः आभारी आहे सर. आणि आपलं जे जे ध्येय आहे, जे गोल आहे, ते आम्ही निश्चितच साकारण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. यानंतर आपल्यामध्ये काही सत्कारमूर्ती उपस्थित आहेत ज्यांच्या सहाय्याने नेहमीच पोलिसांना ज्यांचं सहाय्य लाभतं, असे काही सत्कारमूर्ती आहेत. त्या सर्व सत्कारमूर्तींचा सत्कार, त्यांचा मान आजच्या आपल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. सर्वात पहिल्यांदा मी आमंत्रित करते JWR ग्रुपचे प्रतिनिधी यांचा सत्कार आजच्या आपल्या प्रमुख पाहुणे माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते होत आहे. यानंतर आहे BG शिर्के ग्रुप जनरल, या ग्रुपचे प्रतिनिधी आपल्यामध्ये उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सत्कार मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
यानंतर आहे आकार ग्रुप, आकार ग्रुप ऑफ कंपनी, या कंपनीचे प्रतिनिधी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. चला थोडंसं घाई करायची आहे प्रत्येक सन्मान मूर्ती यांनी. यानंतर आहेत श्री ठाकूर म्हात्रे खार पाटील कन्स्ट्रक्शन्स, श्री ठाकूर म्हात्रे खार पाटील प्रतिनिधी कन्स्ट्रक्शन्स प्रायव्हेट लिमिटेड. यानंतर आहेत हायकल प्रायव्हेट लिमिटेड चे प्रतिनिधी, हायकल प्रायव्हेट लिमिटेड. यानंतर आहे रहेजा युनिव्हर्सल प्रायव्हेट लिमिटेड चे प्रतिनिधी, रहेजा युनिव्हर्सल प्रायव्हेट लिमिटेड. यानंतर आहेत खेमराज रसगणिया इंटेरियर डिझायनर, खेमराज रसगणिया इंटेरियर डिझायनर डिझायनर. यानंतर आहेत अमर कलर रूफिंग. यानंतर आहे हायलाईट सोल्युशन LLP, हायलाईट सोल्युशन LLP. यानंतर आहेत KD पाटील कन्स्ट्रक्शन्स प्रायव्हेट लिमिटेड. यानंतर आहेत ग्रीनस्केप IT पार्क LLP प्रतिनिधी. यानंतरचे शेवटचे सत्कारमूर्ती माननीय श्री संतोष तामकर, ज्यांनी M पोलीसमध्ये सॉफ्टवेअरसाठी मदत केलेली आहे. श्री धन्यवाद सर. मी सर्व मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती करते आणि यानंतर आपण सर्व वाट पाहत आहात माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य श्रीमती रश्मी शुक्ला मॅडम यांच्या विचारांची. तर मी त्यांना विनंती करते आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करावे. आजच्या EMC आणि एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅनच्या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार श्री गणेशजी नायकजी, माननीय आमदार श्रीमती मंदाताई म्हात्रेजी, माननीय आमदार श्री प्रशांत ठाकूरजी, माननीय आमदार श्री महेश बालदीजी, माझे सहकारी प्रशासकीय आणि पोलीस अधिकारी, सर्व पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्व नवी मुंबईचे नागरिक, भारतातील सर्वात प्रगतशील राज्य म्हणून महाराष्ट्राचे नाव लौकिक आहे. राज्याची कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासोबत नवनवीन तंत्रज्ञानचा वापर करून गुन्हे साबितीचे प्रमाणात वाढ करून कायद्याच्या दरारा वाढविण्याच्या दृष्टीने मिशन कन्व्हिक्शन हा प्रकल्प नवी मुंबई पोलीस आयुक्ताने हाती घेतलेला आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात मिशन कन्व्हिक्शन या प्रकल्पांतर्गत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नेल्सन सिस्टम, एक iBike यथार्थ, EMC, EDV व ePairvi हे असे उपक्रम राबविले जात आहेत. नवीन कायद्यात सुद्धा तंत्रज्ञानाचा वापर करून शास्त्रशुद्ध पद्धतीने पुरावे गोळा करण्यावर भर दिलेला असून या नवीन तीनही कायद्यातील सर्व बाबी मिशन कन्व्हिक्शन या प्रकल्पामध्ये आधीपासून अंतर्भूत आहेत. निश्चितच या सर्व बाबींच्या गुन्हे तपासाचा दर्जा आणि दोष सिद्धीचे प्रमाण वाढविण्यात मदत होणार आहे. याबाबत मला ठाम विश्वास आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये सुरू करण्यात आलेले जे प्रकल्प उद्यास आले आहेत ते सर्व प्रकल्प महाराष्ट्र राज्यभर लवकरात लवकर सुरू करण्यास आम्ही प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्र राज्य गतिमान प्रशासनासाठी सुद्धा नावाजलेले आहे. पोलिसांचे दैनंदिन कामकाज, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क, ऑपरेशनल वर्क इत्यादी कामे करण्यासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात M पोलीस किंवा महाराष्ट्र पोलीस किंवा माई पोलीस हा पथदर्शी प्रकल्प राबविण्यात येत आहे. यात पोलिसांच्या सर्व प्रशासकीय बाबी, त्यांची हजेरी, ड्युटी बुक, रिवॉर्ड,
ACR, वेलफेअर, रजा इत्यादी सर्व विषय ऑनलाईन पद्धतीने हाताळण्यात येत आहेत. मागील 5 वर्षात राज्यातील काही घटकांमध्ये एम पोलीस हा पायलट प्रोजेक्ट म्हणून राबविण्यात येत आहे. माझा असा प्रयत्न आहे की लवकरात लवकर एम पोलीस हे संपूर्ण महाराष्ट्रात लागू होणार आहे आणि म्हणून मिशन कन्व्हिक्शन व एम पोलीस यासारखे पददर्शी प्रकल्पांची अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्र राज्यात करून राज्याच्या कायदा व सुव्यवस्थेसोबत गुन्हे साबितीचे प्रमाण वाढविण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहे. एवढा बोलून मी माझे 2 शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मॅम. यानंतर खरं तर आपण सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. आपली जी उपस्थिती आहे ते खास आकर्षण आजच्या या उद्घाटन समारंभासाठी. खास वेळात वेळ देऊन जे इथे उपस्थित राहिलेले आहेत ते म्हणजे आपल्या या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे विचार ऐकण्यासाठी. मी सरांना विनंती करते की नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत नव्याने सुरू करण्यात आलेल्या एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेल्या राज्याच्या पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला, ज्येष्ठ नेते आणि आमदार सन्माननीय गणेशजी नाईक, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आमदार मंदाताई म्हात्रे, आपल्या रायगड जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते आदरणीय रामशेठ ठाकूरजी, आमदार प्रशांत ठाकूरजी, आमदार महेश बालडीजी, मंचावर उपस्थित असलेले संजीव नाईकजी, पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे, विभागीय आयुक्त महेंद्र कल्याणकर, मनपा आयुक्त राजेश नार्वेकर, जिल्हाधिकारी किसन जावळे, श्री संजय येनपुरे, श्री दीपक साकोरे, सर्व ज्येष्ठ पोलीस अधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाने मोठ्या प्रमाणात पुढाकार घेऊन हे नव्या पद्धतीचं एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर या ठिकाणी सुरू केलं. मी राज्याच्या पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला आणि आयुक्त श्री मिलिंद भारंबे यांचं मनापासून अभिनंदन करतो की अशा प्रकारचं सेंटर हे महाराष्ट्रातलं पहिलं सेंटर आहे आणि एक प्रकारे याला पायलट सेंटर म्हणता येईल, कारण आता पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या युनिटमध्ये अशा प्रकारचं सेंटर या ठिकाणी आपल्याला काढावं लागणार आहे. आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या नेतृत्वात गृहमंत्री श्री अमित शहाजी यांनी 3 प्रमुख कायद्यांमध्ये बदल केले. भारतीय दंड संहिता IPC जो 125 वर्ष जुना कायदा आहे, या कायद्यामध्ये परिवर्तन करून आता भारतीय दंडसंहितेच्या ऐवजी भारतीय न्यायसंहिता तयार झाली आणि विशेषतः अनेक त्यातल्या तरतुदी ज्या इंग्रजांनी भारतीयांवर राज्य करण्याकरता ठेवल्या होत्या त्याऐवजी आता भारतीय नागरिक यांना केंद्रबिंदू मानून त्यांची सेवा करण्याकरता पोलीस दल आहे अशा प्रकारच्या विचाराने त्याच्यामध्ये गुणात्मक बदल करण्यात आलेले आहेत. जो आपला CRPC होता की ज्याच्या अंतर्गत संपूर्ण त्या ठिकाणी सगळी कारवाई चालायची, त्या क्रिमिनल प्रोसिजर कोडला देखील बदलण्यात आलं आहे आणि भारतीय नागरिक सुरक्षा कोड
अशा प्रकारे त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. कारण हा क्रिमिनलवर कारवाई करण्याचा नाही आहे तर भारतीयांच्या सुरक्षिततेकरता हा कायदा आहे. अशा प्रकारे मानसिकतेतनं अतिशय मूलभूत बदल हे त्यांच्यामध्येही करण्यात आले आहेत. आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये आता जी काही भारतीय साक्ष संविधा संहिता सुरू तयार करण्यात आली आहे, मोठ्या प्रमाणात एव्हिडन्स ॲक्टमध्ये देखील बदल करण्यात आले आहेत. आणि हे बदल करत असताना आज आपण आधुनिक जगतामध्ये आहोत. 100 वर्ष जुन्या कायद्यांना आधुनिक जगतातले मूल्यही माहिती नाही आहेत, तंत्रज्ञानही माहिती नाही आहे, परिवर्तनही माहिती नाही आहे आणि गुन्ह्यांचे बदललेले प्रकार देखील माहिती नाही आहेत. आणि मग अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांवर अवलंबून अशा प्रकारचं काम हे करावं लागत होतं. पण आता उदाहरण द्यायचं झालं तर सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस पूर्वीच्या कायद्यामध्ये जवळपास यातले बहुतांश इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस हे ॲडमिसिबल नव्हते, किंवा त्याच्या ॲडमिसिबिलिटी करता ज्या प्रकारचे नॉर्म्स हे सर्वोच्च न्यायालयाने तयार केले होते त्यामुळे एव्हिडन्स असून देखील आपल्याला त्याचा वापर करता येत नव्हता. आता अशा प्रकारचे सर्व एव्हिडन्स हा साक्ष संहितेचा भाग झाल्यामुळे आपल्याला कन्व्हिक्शन मिळवण्याकरता, आरोप सिद्ध करण्याकरता त्याचा फायदा होणार आहे. आणि नवीन पद्धतीनं आपण आता इलेक्ट्रॉनिक अशा प्रकारचे जे काही साक्ष आहेत, शेवटी डिजिटल आणि टेक्निकल अशा प्रकारचे जे साक्ष असतात ते कधी होस्टाईल होऊ शकत नाही. माणसं जी असतात ती अनेक वेळा होस्टाईल होतात, ती आपलं बयान बदलतात, पण डिजिटल एव्हिडन्स किंवा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आपलं बयान बदलू शकत नाही. आणि म्हणून त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला करता येईल अशा प्रकारची सगळी व्यवस्था ही भारतीय साक्ष संहितेमध्ये आज या ठिकाणी केंद्र सरकारने केली. आणि हे सगळं करत असताना याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे? 2 उद्देश याच्या पाठीमागे आहेत. एक तर क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये गतिशीलता आली पाहिजे. आपल्या सगळ्यांना तो सनी देओलचा फेमस डायलॉग माहिती आहे, तारीख पे तारीख पे तारीख पे तारीख. तशा प्रकारची अवस्था ही जी अनेक वर्षापासून आपण पाहतो आहे तर ही अवस्था दूर झाली पाहिजे. आणि क्रिमिनल जस्टिस सिस्टीम ही वेगाने त्या ठिकाणी पुढे गेली पाहिजे. ज्यांनी चूक केली आहे, ज्यांनी अपराध केला आहे, असं अपराधांना त्या ठिकाणी शिक्षा मिळाली पाहिजे. आणि दुसरं, यामध्ये ही गतिशीलता येत असताना क्वालिटी ऑफ एव्हिडन्स आणि रेट ऑफ कन्व्हिक्शन या दोन्ही गोष्टींकडे आपल्याला विशेषत्वाने लक्ष देता आलं पाहिजे. मग अशी भारंबेंनी आपल्यासमोर सीपींनी मांडलं की ज्यावेळेस मागच्या काळात मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी आपण 14 GR काढले आणि त्याच्यामध्ये कन्व्हिक्शन वाढवण्याकरता वेगवेगळ्या पद्धती ज्या आहेत त्या पद्धती आपण डिटर्मिन केल्या. त्याचा फायदा असा झाला की साधारणपणे आपण 2011-12 आपला रेट ऑफ कन्व्हिक्शन बघितला तर तो 9% खाली गेला होता. आज तो 50% गेला आहे आणि सर्व गुन्ह्यांमध्ये 60%च्या देखील वर तो गेलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत अपराध्यांना हे वाटणार नाही, 100 पैकी 91 अपराधी सुटले आणि 9 अपराध्यांना शिक्षा झाली, तर अपराध्यांना माहिती असतं की टाईमपास करता येतो आणि सुटता येतं. त्यामुळे कुठल्याही अपराध्याला कायद्याचं भय वाटत नाही. कायद्याचं भय केव्हा वाटेल? जेव्हा कन्व्हिक्शन वाढेल, जेव्हा माहिती असेल गुन्हा केला आहे तर आपल्याला शिक्षा होणार आहे. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम याकरताच आहे की यामध्ये ज्या प्रोसेसेस आज नवी मुंबई आयुक्तालयाने तयार केलेल्या आहेत त्या प्रोसेसेसमुळे आपल्याला कन्व्हिक्शन वाढवण्यामध्ये फायदा होईल आणि होस्टिलिटी कमी होईल आणि टेक्निकल एव्हिडन्सवरचा जो आपला भर आहे तो इतका स्ट्रॉंग असेल की एखादा साक्ष पुरावा किंवा एखादा व्यक्ती हा जरी खोटं बोलला किंवा त्यांनी आपलं बयान बदललं तरी देखील भक्कम टेक्निकल पुराव्याच्या आधारावर आपल्याला त्या ठिकाणी कन्व्हिक्शन प्राप्त करता येईल. आज आपण पाहतो आहे की जगामध्ये डीप टेक्नॉलॉजी सुरू झाली आहे आणि या सगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये विशेषतः ब्लॉकचेन हा एक असा प्रकार आहे की ज्या प्रकारामध्ये
आपल्याला कुठलंही टॅम्परिंग करता येत नाही. अनेक वेळा आपल्याला माहिती आहे की आपण ऐकतो एव्हिडन्स बदलून टाकला, कागदपत्रामध्ये खोडतोड केली आणि ते सुटले. आता ही जी पद्धती नवी मुंबईने सुरू केली आहे ही एक प्रकारे ब्लॉकचेनची पद्धत आहे की ज्याच्यामध्ये 100% कोडिंग आहे, ज्याच्यामध्ये 100% ट्रॅकिंग आहे आणि ज्याच्यामध्ये कोणी जर त्याच्यामध्ये एंटर होण्याचा प्रयत्न केला तर तो कोण आहे हे देखील लक्षात येतं. म्हणजे जर कोणी एव्हिडन्समध्ये गडबड करण्याचा विचार केला तर त्या व्यक्तीला ट्रॅक देखील करता येतं. त्यामुळे अतिशय चांगली ब्लॉकचेन बेस्ड, याला अजून माझं तर मत असं आहे की मिलिंद तुम्ही अतिशय आधुनिक अशा प्रकारची पद्धत तयार केली आहे. आता याच्यामध्ये थोडा AI बेस्ड ब्लॉकचेन जी आहे त्याचा देखील तुम्ही उपयोग करा, म्हणजे मग 100% टॅम्पर प्रूफ अशा प्रकारची व्यवस्था ही आता आपल्याकडे उभी राहील. आणि मला अतिशय आनंद झाला ज्यावेळेस मी बघितलं की एव्हिडन्स कलेक्शनची जी सिस्टीम सुरू केलेली आहे, या ज्या व्हॅन्स आहेत, शेवटी किती चांगला वकील दिला तरी तो केस जिंकून देऊ शकत नाही जर तुमचा एव्हिडन्स चांगला नसेल. आणि नेहमी जेव्हा क्रिमिनल केसेसमध्ये अपराधी सुटतात त्यावेळेस जजेसचे जर आपण त्या ठिकाणी जजमेंट वाचले तर पोलिसांवर हेच ताशेरे ओढलेले असतात की योग्य प्रकारचा एव्हिडन्स जमा केला नाही, एव्हिडन्स जमा करताना चुका केल्या, त्याचं ॲप्रिसिएशन नीट केलं नाही, त्याचं पॅकिंग नीट केलं नाही, तो नीट ठेवला नाही, तो कमी झाला, तो फेड झाला, तो अजून काय झाला. आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी आपल्याला जुलैपासनं, तसंही आपल्या नवीन ज्या संहिता आहेत या संहितांमध्ये सगळ्या प्रकारचं फॉरेन्सिक आणि टेक्निकल अशा प्रकारचं एक्सपर्टीज वापरावं लागणार आहे. 7 वर्षापेक्षा जास्त ज्यांना शिक्षा आहे अशा गुन्ह्यांमध्ये आता एक्सपर्टशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी एव्हिडन्सच जमा करता येणार नाही आहे. आणि हे सगळं आता ॲडव्हान्समध्ये पायलट म्हणून हे नवी मुंबईने ऑलरेडी तयार केलेलं आहे, या व्हॅन्स ऑलरेडी तयार झालेले आहेत की ज्याच्या माध्यमातनं या व्हॅन्स असतील किंवा सगळीकडे व्हॅन्स पाठवण्याची आवश्यकता नाही, चांगल्या मोटरसायकल्स आणि किट्स तयार केले आहेत की ज्या ठिकाणी तात्काळ मोटरसायकलवरनं एव्हिडन्स कलेक्ट करण्याकरता आपला व्यक्ती त्या ठिकाणी पोहोचेल. आणि त्यामुळे आणि या सगळ्या पद्धतीचं जे काही पिक्चरायझेशन देखील आपण करणार आहोत त्यामुळे कुणाला तरी सकाळी गुन्हा झाला की संध्याकाळी एखाद्या बंडू खंडूला बोलवायचं आणि त्याची सही साक्षीदार म्हणून घेऊन टाकायची हे आता करता येणार नाही. बंडू आणि खंडू जो काही असेल त्याला जागेवर तो उपस्थित आहे कॅमेऱ्यात दिसावं लागेल. त्यामुळे ही देखील जी पद्धत तयार झाली आहे ही अतिशय चांगली पद्धत आहे की ज्याच्यामुळे हे जे काही एव्हिडन्सेस आहेत हे पूर्णपणे टॅम्पर प्रूफ अशा प्रकारचे असतील. आणि सगळ्या प्रकारच्या ज्या काही त्याला टेक्नॉलॉजिकल बायोलॉजिकल अशा प्रकारच्या जे काही इक्विपमेंट्स आपल्याला पाहिजे आहेत हे सगळे इक्विपमेंट्स या व्हॅनमध्ये किंवा त्या किटमध्ये आहेत. त्यामुळे त्या एव्हिडन्सची क्वालिटी ही कुठेही कमी होणार नाही, त्याची फॉरेन्सिक व्हॅल्यू ही व्हॅल्यू कुठे कमी होणार नाही. अशा प्रकारचा अतिशय चांगला हा उपक्रम या ठिकाणी तयार करण्यात आला आहे. त्याचे स्टोरेजेस हे देखील अतिशय चांगले करण्यात आले आहेत. सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की 2 स्टोरेजेस जे मला पाहायला मिळाले त्याचा मला आनंद आहे. एक म्हणजे रेकॉर्ड रूम, कारण पोलिसांची रेकॉर्ड रूम म्हणजे मला असं वाटतं की अनेक वेळा गवतातनं सुई शोधण्याकरता एखाद्याला कॉम्पिटिशनमध्ये पाठवावं अशा प्रकारची रेकॉर्ड रूम असते आणि 15-20 वर्षापूर्वीच्या केसचा रेकॉर्ड नसतोच, तो मिळतच नाही. म्हणजे रेकॉर्ड उपलब्ध नाही म्हणून शेवटी अनेक वेळा IO त्या ठिकाणी वकिलाला सांगतो अरे पुढची तारीख घेऊन टाक बाबा, रेकॉर्डच सापडत नाही आहे. आता ते करता येणार नाही, अतिशय चांगली सुव्यवस्थित रेकॉर्ड रूम आहे. आणि दुसरं मुद्देमालची रूम, मुद्देमाल ठेवण्याची व्यवस्था. म्हणजे एकदा खूप वर्षापूर्वी 7-8-10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मला असं वाटतं 2012 साली एका पोलीस स्टेशनला मी गेलो होतो. म्हणजे एक ओळखीचे होते आणि त्यांचा जो काही मुद्देमाल होता तो सुपूर्दनाम्यांवर सोडवायचा होता, मी आमदार होतो मी गेलो होतो. त्यावेळेस मी सहज ती रूम पाहायला गेलो जिथे मुद्देमाल ठेवला होता आणि ते एक API होते माझ्यासोबत. तर त्या APIना मी विचारलं, म्हटलं कसं चालतं तुमचं, कसं तुम्हाला समजतं? त्यांनी म्हणलं खरं सांगू का साहेब, भगवान भरोसे चालतं, सापडलं तर सापडतं नाही तर नाही सापडत, अशी आमची अवस्था आहे. तर आता मात्र अतिशय चांगल्या प्रकारे हा जो सगळा मुद्देमाल आहे हाही ज्या पद्धतीत आपण अरेंज, कारण हा नुसता मुद्देमाल नाही आहे, हा पार्ट ऑफ एव्हिडन्स देखील अनेक वेळा असतो. जेव्हा पार्ट ऑफ एव्हिडन्स नसतो त्यावेळेस तो वापस करायचा असतो. त्यामुळे त्याची नीट व्यवस्था ही देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारे लावण्यात आली आहे. आणि मला असं वाटतं की त्यामुळे देखील या सगळ्या
आपल्या नवीन ज्या संहिता तयार झाल्या आहेत त्या संहितांच्या अनुरूप पहिलं जर कुठलं आयुक्तालय तयार झालं असेल तर ते नवी मुंबई आयुक्तालय, आणि मी हे म्हणेल देशातलं पहिलं आयुक्तालय या संहितेच्या अनुरूप हे नवी मुंबई आयुक्तालय तयार झालं आहे. आणि म्हणून पोलीस महासंचालकांचं आणि पोलीस आयुक्तांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आता पोलीस महासंचालकांना विनंती करतो की तुम्ही नवी मुंबई तर तयार केलं आहे पण आता इतरही करून घ्या. जेवढे आयुक्तालय आणि जेवढे युनिट्स आहेत ते सगळे युनिट्स आणि त्यांना आवश्यकता असेल तर इथे ते येऊन पाहू देखील शकतील आणि त्याच्यामध्ये अजून काही बेटर आयडियाज असतील तर त्या देखील इम्प्लिमेंट होऊ शकतील. पण एक स्टँडर्डायझेशन करून आपण हे सगळीकडे जर निश्चितपणे केलं तर मला विश्वास आहे की पोलिसांवर जो काही जनतेचा विश्वास आहे तो मोठ्या प्रमाणात वाढेल. विशेषतः गाड्या वगैरे तर इतक्या जुन्या जुन्या पडलेल्या असतात आपल्याकडे, आता त्या देखील परत करण्याच्या संदर्भात आपण चांगल्या प्रकारची व्यवस्था करतो आहोत, ही देखील अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. हे सगळं करत असताना मला एका गोष्टीचा अनुन आनंद आहे की आता महाराष्ट्रामध्ये आपण एक अत्यंत मोठा सायबर प्रोजेक्ट हातामध्ये घेतला आहे. कारण आपल्याला भविष्यामध्ये, भविष्यात काय आजही आपण पाहतो आहे, एका काळी आपलं EOW-सारखं युनिट हे एखाद्या ठिकाणी असायचं, त्या युनिटला फार महत्त्व नव्हतं, पण आज एक प्रमुख युनिट आपलं EOW-सारखं युनिट झालं आहे. कारण फायनान्शियल ऑफेन्सेस आणि भारत हा डिजिटल ट्रान्झॅक्शनमध्ये चायनाला मागे सोडून पुढे गेला आहे. जसे डिजिटल ट्रान्झॅक्शन वाढतील तसं तसं मोठ्या प्रमाणात आता जो काही रस्त्यावर चोरी करणारा होता त्याच्याऐवजी जे हॅकर्स आहेत ज्यांना थोडी बुद्धी आहे पण ती बुद्धी चुकीच्या दिशेने चालली आहे, असे लोक हॅकिंगच्या माध्यमातनं त्या ठिकाणी एखाद्याचा पासवर्ड ब्रीच करायचा, त्याच्या क्रेडिट कार्डमधनं चोरी करायची, अकाउंटमधनं चोरी करायची, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आता सुरू झाल्या आहेत, किंवा लोकांना ब्लॅकमेल करणं, अशा अनेक गोष्टी सुरू झालेल्या आहेत. तर आता आपण देशातला सगळ्यात आधुनिक अशा प्रकारचा सायबर प्रकल्प आपण सुरू करतो आहोत. त्याची सायबर लॅब आपल्याला नवी मुंबईमध्येच, आपण जगातली किंवा देशातली सर्वोत्तम सायबर लॅब ही आपण त्या ठिकाणी सायबर युनिट तयार केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण एका सिंगल प्लॅटफॉर्मवर सगळ्या बँका, सगळ्या NBFCs, सगळे सोशल मीडिया साईट्स, सगळे डिजिटल ट्रान्झॅक्शन सिस्टीम्स अशा सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणलेलं आहे. आणि कमीत कमी त्याला जो काही आणि रेग्युलेटर्स देखील त्या प्लॅटफॉर्मवर आणले आहेत, त्यामुळे कमीत कमी वेळामध्ये आपल्याला अशा प्रकारचा गुन्हा घडल्यानंतर शेवटी एखाद्याच्या खात्यातनं पैसे निघून गेले आणि 2-3 तासात जर ते पैसे अडवले नाही तर अलीकडच्या काळामध्ये 3-4 राज्यातनं ट्रॅव्हल होऊन, 3-4 देशातनं ट्रॅव्हल होऊन अशा देशामध्ये जातात की ज्या देशाशी आपला करार नाही आहे, त्यामुळे ते पैसे आपल्याला वापस आणता येत नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या केसेसमध्ये तात्काळ ते ब्लॉक होणं, ते पैसे थांबणं आणि ते परत येणं हे महत्त्वाचं असतं. त्या दृष्टीने देखील हे जे काही आपण ही व्यवस्था उभी केली आहे. आणि आज आपण पाहतो आहे की आपल्यासमोर अनेक चॅलेंजेस आहेत, सोशल मीडिया साईट्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारे जे काही नेट असेल, डार्क नेट असेल, या आता मार्केट प्लेसेस देखील झाले आहेत. आणि दुर्दैवाने काळ्या धंद्यांच्या, चुकीच्या धंद्यांच्या मार्केट प्लेसेस याच झालेल्या आहेत. आज आपण पाहतो आहे इंस्टाग्रामवरनं देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ड्रग्सचा व्यवहार होताना दिसतो किंवा खरेदी विक्री होताना दिसते, जिथे आता आपल्याला डायरेक्ट एंट्रीच नाही आहे. म्हणजे हे दोन माणसांचं ट्रान्झॅक्शन आहे, त्याच्या माध्यमातनं आणि कोडवर्ड वापरून आणि ड्रग्सचं त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन होताना आपल्याला दिसतं. आणि म्हणून अशा ठिकाणी पेनेट्रेट आपल्याला करावंच लागेल. शेवटी सामान्य माणसाची जी काही प्रायव्हसी आहे ही महत्त्वाची आहे, ती ब्रीच न करता पण आम जनतेचा सुरक्षेच्या दृष्टीनं जे ज्या प्रकारचे इंटरव्हेन्शन्स करणं गरजेचं आहे ते आपण करतो आहोत. आणि आता आपण महाराष्ट्रामध्ये एक ड्रग्सच्या विरुद्ध झिरो टॉलरन्स पॉलिसी ही सुरू केलेली आहे आणि अनेक युनिटनी अतिशय चांगलं काम याच्यामध्ये केलं आहे. मागच्या काळामध्ये रायगड युनिट असेल, नवी मुंबईचं युनिट असेल, ठाण्याचं युनिट असेल, पुण्याच्या युनिटनी तर देशातला सगळ्यात मोठं कन्साइनमेंट हे आपलं त्या ठिकाणी पकडलेलं आहे. पण ही मोठी लढाई मुंबईने देखील चांगलं काम केलं आहे, ही अत्यंत मोठी लढाई आहे. ही लढाई आपल्या भावी पिढीला बर्बाद करणारी आहे. एखादं न्यूक्लिअर वेपन जे काम करणार नाही ते हळूहळू ड्रग्सच्या माध्यमातनं या ठिकाणी आपल्या समाजाला उद्ध्वस्त करण्याचं काम चाललेलं आहे. आणि म्हणून याच्या विरुद्ध लढा हा द्यावाच लागेल. आणि त्या दृष्टीने ही झिरो टॉलरन्सची लढाई आपण सुरू केलेली आहे. सगळ्या युनिट्सला आपण हे सांगितलेलं आहे, मोठ्या प्रमाणात कारवाई देखील सुरू केली आहे. आणि हे करत असताना दुर्दैवाने काही ठिकाणी, तुरळक ठिकाणी आमचे पोलीसचे लोकदेखील त्याच्यामध्ये सामील झालेले पाहायला मिळाले. आम्ही निर्णय केला
की पोलीस जर एखाद्या ड्रग्सच्या केसमध्ये सामील दिसला तर सस्पेन्शन नाही, आर्टिकल 311 खाली त्याला बडतर्फच करायचं, कारण जर कुंपण शेत खाऊ लागलं तर मग कधीही शेताची निगा कोणी राहू शकणार नाही. इतरांना जो न्याय आहे त्यापेक्षा कडक न्याय पोलिसांना असेल. जर पोलीस कुठल्याही परिस्थितीमध्ये ड्रग्सच्या कुठल्याही केसमध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली जर त्या ठिकाणी इन्वॉल्व मिळाले तर 311 खाली त्यांना बडतर्फ केलं जाईल आणि त्यांच्यावर केस देखील केली जाईल, असाही निर्णय आपण घेतला आहे. मला विश्वास आहे की सगळे युनिट या संदर्भात अतिशय ताकदीनं काम करतील आणि लोकांचा जो विश्वास आहे तो विश्वास आपल्यामध्ये द्विगुणित होईल. आज मी पुन्हा एकदा नवी मुंबई पोलिसांचे, सीपींचे, डीजींचे, सगळ्या इथल्या अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, आमच्या पोलीस अंमलदारांचे सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि भविष्यात देखील अशा प्रकारच्या नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही सामान्य माणसाला दिलासा देत राहाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करत माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये काहीतरी चेंजेस आपण करावेत आणि त्या केलेल्या नाविन्य चेंजेसला अशा वडील अधिकाऱ्यांकडनं आपल्याला कौतुक मिळावं यापेक्षा मोठी दाद नाही. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्यामध्ये उपस्थित एक गोड कौतुक राहिलेलं होतं. श्री संतोष तामकर यांनी एम पोलीसमध्ये खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि सहकार्य केलेलं आहे. यानंतर या सोहळ्याचे आभार मानण्याची विनंती मी करते माननीय श्री संजय ऐनपुरे सर, पोलीस सह आयुक्त. आजच्या या बहारदार अशा कार्यक्रमाची सांगता इथे आभार प्रदर्शनाने आज या ठिकाणी मी करीत आहोत. पनवेल सारख्या ऐतिहासिक अशा शहरामध्ये ज्यांनी नवमहाराष्ट्राची मुख्यमंत्रीपदही असताना नीव घातली, आज एक भारतवर्षातील प्रगल्भ आणि उत्तुंग असं नेतृत्व जे आहेत आणि ज्यांच्या नेतृत्वाच्या प्रभावाखाली महाराष्ट्र हा एका करड्या शिस्तीने आणि विकासाच्या दिशेनं पोलीस दलाच्या माध्यमातून जात आहेत, असे आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज इथे आपल्या अमूल्य कार्यबाहुल्यातून वेळ काढून आमच्यासाठी म्हणून एक पोलीस परिवाराच्या प्रती असणारी त्यांची आपुलकी आणि बांधिलकी जपण्यासाठी म्हणून ते या ठिकाणी आले आणि या कार्यक्रमाला त्यांनी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचं नवी मुंबई पोलीस दलातर्फे खूप खूप मनपूर्वक असा आभारी आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र राज्य पोलीस दलाच्या पोलीस महासंचालिका श्रीमती रश्मी शुक्ला मॅडम यासुद्धा या ठिकाणी आल्या. त्यांनी इथले जे काही वेगवेगळ्या माध्यमातून तंत्रज्ञानाच्या साह्याने इथलं जे काही मॉडेल तयार केलेलं आहे ते महाराष्ट्रभर नेण्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलं आणि आम्हाला नेहमीच त्या मार्गदर्शन करत राहिलेले आहेत. त्यांनीसुद्धा या ठिकाणी येऊन आज आमचा हौसला या ठिकाणी वाढवलेला आहे, त्याच्याबद्दल मीसुद्धा त्यांचं नवी मुंबई पोलीस दलाच्या माध्यमातून खूप आभारी आहे. ज्या इथे वरिष्ठ नेत्यांनी माननीय आणि माजी खासदार असणारे रामशेठ ठाकूर साहेब, माजी खासदार संजीव नाईक साहेब, त्याचबरोबर माननीय गणेश नाईक साहेब, सौ मंदाताई म्हात्रे मॅडम, प्रशांतजी ठाकूर साहेब, महेशजी बालदी साहेब यांनी नवी मुंबईच्या विकासाचा आराखडा आणि पाया त्यांनी तयार केला आणि मोठ्या प्रमाणे प्रगती या ठिकाणी घडून आणलेली आहे आणि नेहमीच त्यांचा पोलीस खात्याला नेहमीच पाठिंबा हा राहिलेला आहे. आजही ते या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आले आणि आमचा सगळ्यांचा उत्साह त्यांनी या ठिकाणी वाढवलेला आहे म्हणून त्यांचे पण आम्ही आभारी आहोत. त्याचबरोबर प्रशासनातील समन्वय राखताना आमचे जे काही डिव्हिजनल कमिशनर कल्याणकर साहेब आहेत, कलेक्टर जावळे साहेब आहेत, त्याचबरोबर नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त श्री राजेश नार्वेकर साहेब आहेत,
यांनीसुद्धा या ठिकाणी येऊन आमचा उत्साह वाढवला आणि आम्हाला नेहमीच त्यांनी या संपूर्ण प्रोसेसमध्ये सहकार्य केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी सर्व नागरिक जण आले आणि सगळे अधिकारी आणि कर्मचारी आणि या ठिकाणचे जो काही कार्यक्रम आयोजनातील जी टीम आहे त्यांनी उत्कृष्ट काम केलं म्हणून त्यांचे पण शतशः या ठिकाणी मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.